बाळाला असणारा खोकला हा नॉर्मल खोकला आहे की बालदम्याचा खोकला आहे हे कसे ओळखावे? जर बाळाला नेहमी खोकला येतो, दिवसापेक्षा रात्री जास्त खोकला येतो, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात जास्त खोकला असतो, घरी फॅमिलीमध्ये ॲलर्जी अस्थमाची हिस्ट्री आहे, बाळांचा इनहेलेशन थेरपीला खूप चांगला रिस्पॉन्स आहे, यावरून आम्ही एक प्राथमिक अंदाज बांधतो की बाळाला बालदमा असू शकतो. अशा बाळांना आम्ही काही तपासण्या सजेस्ट करतो, जसं की इम्पल्स ऑसिलोमेट्री, स्पायरोमेट्री, पीक फ्लोमीटर. आणि यावरून जे रिझल्ट्स येतात यावरून आम्हाला लक्षात येते की बाळाला नॉर्मल खोकला आहे की दम्याचा खोकला आहे.